गोंयाक खासा दर्जो दिवप हो विषय सध्या गडबड करून घेवपासारको ना। ह्या विशीं उरिल्ल्या राज्यांचोय विचार करप म्हत्वाचो आसा। तशेंच दोट्टी नागरिकत्वाचेर बेगिना बेगीन उपाय काडटले अशी माहिती केंद्रीय गृह राज्य मंत्री हंसराज अहीर हांणी दिल्या। स्वातंत्र्य दिसाक 70 वर्सां पुराय जाल्ल्या निमतान राज्यांत जी हुतात्मा स्मारकां आसा तांकां केंद्र सरकारान आदरांजली दिवपाचो निर्णय घेतला। म्हण सोमारा पणजे आझाद मैदानार हुतात्म्या स्मारकाक आर्गां ओंपपाक दक्षिण गोंयचे खासदार नरेंद्र सावयकार, पणजेचे आमदार सिद्धार्थ कुंकळकार, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकार आनी हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। RDX गोवा खातीर पणजेच्यान संजय मनोली। आणि आम्हाला अशा प्रत्येक स्थानावर जागा निवडून, स्थान निवडून जे स्मारक आहेत, हुतात्मा झालेले आहेत, क्रांतीमध्ये भाग घेतला, पूर्ण कुटुंब त्यांनी बर्बाद झाले या लढ्यामध्ये, अशांची आपण यादी करून अशी गावं निवडायची, अशी शहरं निवडायची, तिथून ही यात्रा काढायची आणि येणाऱ्या पिढीला इतिहास आठवण करून देताच हे इतिहास कधीच लोकांच्या समक्ष जिवंत राहिला पाहिजे हा प्रयत्न आहे। जितक्या सहजतेने आम्ही लोक 15 ऑगस्ट सण साजरा करतो राष्ट्रीय सण म्हणून, इतक्या सहजतेने स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे। यामध्ये खूप यातना, त्रास, बलिदान, योगदान, तुरुंगवास आणि कुटुंबाच्या कुटुंब यामध्ये बर्बाद झालेली होती। आणि हा एक मूळ उद्देश घेऊन प्रधानमंत्री महोदयांनी आम्हा सर्व खासदारांना, मंत्र्यांना आदेश दिल्याप्रमाणे जनतेला पण सूचना केल्या, विनंती केली की हा 17 आपला स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा करा। जनतेने पण खूप मोठ्या उत्साहाने यावर्षी साजरा केलेला 17 स्वातंत्र्य दिन आपण पाहिलेला आहे। आणि एक आठवडा 15 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट हा आपण सण साजरा करतो आहोत, राष्ट्रीय सण। देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर अनेक समस्यांना आम्ही तोंड देत आहोत। शेजारची राष्ट्र चांगले वागतात, काही वाकडी वागतात, देशामध्ये अशांतता पसरण्याचा प्रयत्न चालू असतो, परंतु या सर्वांवर मात करण्याकरता देशाची शक्ती मागे उभी राहिली पाहिजे। प्रधानमंत्र्यांचं, संरक्षण मंत्रालयाचं, गृह मंत्रालयाचं सर्वात मोठी ताकद कोणती असेल तर जनसमर्थन, जनतेच्या मनामध्ये आमच्याप्रती विश्वास निर्माण झाला पाहिजे, सरकारबद्दल आस्था निर्माण झाली पाहिजे आणि आस्था निर्माण होण्याकरता देशभक्तीचा कुठेच अभाव नको। म्हणून वीर सावरकरांनी 6 सोनेरी पानं लिहिलेली आहेत स्वातंत्र्य देशात जन्मलेल्या थोर योद्ध्यांची। त्यापैकी ही आता स्वर्णिम पानं लिहिण्याचा प्रयत्न चालू आहे। हे स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं, योगदान दिलं, हे पण एक स्वर्णिम पान होऊ शकतात देशामध्ये। आणि ते कार्य करण्याकरता हे एक प्रकारचं जनजागृतीचं अभियान आहे आणि त्या उद्देशानं आज गोवा राज्यातही हा उपक्रम होत आहे।